राज्यात गेल्या काही दिवसांपासून तापमान घटल्यानं चांगलाच गारठा वाढला होता। पण आता गारठा कमी होणार असून राज्यात पावसाची शक्यता निर्माण झाली आहे। बंगालच्या उपसागरात शनिवारी धडकलेल्या फेंगल चक्रीवादळानं तामिळनाडूमध्ये तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आता अरबी समुद्रावर आलाय। परिणामी महाराष्ट्रात कोकण किनारपट्टी, मध्य आणि दक्षिण महाराष्ट्रासह मराठवाड्यात काही जिल्ह्यांना पावसाची शक्यता असल्याचं भारतीय हवामान विभागानं वर्तवलंय। भारतीय हवामान विभागाचे पुणे विभागाचे प्रमुख के.एस. होसाळीकर यांनी एक्स माध्यमावर याबाबतची माहिती दिली आहे। फेंगल चक्रीवादळामुळे तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आता अरबी समुद्रावर आल्यानं त्यांनी म्हटलंय। दरम्यान हवामान विभागाच्या अंदाजानुसार तळ कोकण, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना हलक्या तसेच मध्यम सरीच्या पावसाची शक्यता आहे। कोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यासह मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तर मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूरमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे। ही शक्यता पुढील 3 दिवस राहण्याची शक्यता आहे। 5 डिसेंबरला पावसाची तीव्रता वाढण्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय। 6 जिल्ह्यांना हवामान विभागानं गुरुवारी पावसाचा येलो अलर्टही दिलाय। बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा आता वायव्येकडे सरकत असल्यानं महाराष्ट्रात सध्या असणारी कडाक्याची थंडी ओसरणार असून तापमानाचा टक्का वाढणार आहे। वातावरण दमट आणि ढगाळ राहणार असून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला। फेंगल चक्रीवादळामुळे तामिळनाडूच्या किनारपट्टीला धडक दिल्यानं पेडुचेरी, कुड्डालोर आणि विल्लुपुरम यांच्या शेजारी भागात अल्प दाबाचं क्षेत्र निर्माण झालंय। हे चक्रीवादळ हळूहळू पश्चिमेकडे सरकेल आणि नंतर त्याची तीव्रता न्यून होईल, अशी माहिती हवामान खात्याकडून देण्यात आली आहे। उत्तर भारतातून संपूर्ण नोव्हेंबर महिन्यात महाराष्ट्रात थंडी घेऊन येणारे थंड आणि कोरडी उत्तरी वाऱ्यांना, बंगालच्या उपसागरातून फेंगल चक्रीवादळाच्या वाऱ्यांना, पूर्वे दक्षिण दिशेकडून लोटलेल्या आर्द्रतायुक्त वाऱ्यामुळे अटकाव केला गेल्यानं आणि दमटपणा काहीसा वाढण्याची शक्यता आहे। फेंगल चक्रीवादळाचा कोकणातही परिणाम जाणवतोय। हवामान विभागाच्या माहितीनुसार दक्षिण कोकणात 3 ते 6 डिसेंबर दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे। सध्या फेंगल चक्रीवादळामुळे हवामानात बदल होऊन दमट हवामान झालंय, तर 2 दिवसांपूर्वी तापमानात कमालीची घट झाली होती। मात्र आता तापमानात वाढ होत असल्यानं तळ कोकणातून थंडी गायब झाली आहे। ऐन हिवाळ्यात तापमानात वाढ होऊन दमट वातावरण निर्माण झालंय, त्यामुळे कोकणसह गोव्यात देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे। पावसाचा अंदाज असल्यानं आंबा आणि काजू उत्पादक शेतकरी धास्तावले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।